Welcome to the Swami Vivekanand Educational Academy. Science 9, Laws of Motion. With our Sanup sir. Let's begin, students. तर विद्यार्थी मित्रो, आपण लॉज ऑफ मोशन या टॉपिक खाली न्यूटन्स लॉज ऑफ मोशन हा मुख्य पॉइंट चर्चेमध्ये आपल्या आणि आपण न्यूटन्स लॉज ऑफ मोशन हे 3 लॉ मध्ये डिवाइड केले. न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन, न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन आणि न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन. न्यूटन फर्स्ट लॉ ऑफ मोशनला आपण लॉ ऑफ इनर्शिया, लॉ सेकंड लॉ ला आपण लॉ ऑफ मोमेंटम आणि थर्ड लॉ ला आपण लॉ ऑफ ऍक्शन अँड रिॲक्शन फोर्स. आणि काल या संदर्भातली आपण एक ऍक्टिव्हिटी घेतली की आपण एक खेळ अरेंज केलेला आहे, गेम अरेंज केलेला आहे आणि लॉंग जंपच्या खेळामध्ये आपला असं म्हणणे जो जंप घेणारा प्लेयर आहे, ॲथलेटिक्स आहेत, यांच्यासाठी आपण खाली सँड किंवा सॉइलचं बेड बनवतोय. सॉफ्ट बेड, सँड बेड और सॉइल बेड. आणि त्या बेडवर ते उडी मारणार आहे. कारण आपण पाहिलं की ज्यावेळेस तो प्लेयर जंप घेणार आहे त्यावेळेस तो ग्राउंडवर फोर्स लावणार आहे. आणि आता जर आपण चर्चा केली, सो दिस फोर्स which is applied by the player, that is the action force, and the ground surface will apply reaction force on the body of player, jumping person. And because of the reaction and action force, there is a possibility of jumping of the player, or player may get injury. त्याला इंजुरी होऊ शकते एखादी. टू अवॉइड jumping of the body of the player or to prevent the risk of getting injury by the player, we are maintaining the bed as a soft bed which is made up of this sand or soft soil etc. Because of the soft soil or sand, there will not be reaction force, or the intensity of reaction force will be minimum, that a player will remain lying on the bed and the risk of the getting injury will be minimized. तर अशा प्रकारचा आपला कालचा पॉइंट होता की लॉंग जंपच्या प्लेयर मध्ये आपण सँड बेड किंवा सॉफ्ट सॉइल बेड बनवतो बिकॉज टू प्रिव्हेंट द jumping of the body of player or to minimize the risk of getting injury to the body of player. We are making the bed which is soft of the made up of sand or soil etc. तर अशा प्रकारचा आन्सर आपण त्यामध्ये देऊ शकतो. आणि आता आपण प्रत्यक्षात आपल्या पुस्तकाकडे जाऊ. काय माहिती बघू त्याच्यामध्ये. पेज नंबर जर तुम्ही 14 पाहिलं, न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन या हेडिंग खाली, टेक अ प्लास्टिक बोट अँड मेक अ होल ॲट इट्स रियर एंड. रियर म्हणजे बॅक एंड, REAR, रियर एंड, बॅक एंड. टायरच्या बाबतीत हा शब्द असतो. फ्रंट टायर, रियर टायर. रियर टायर म्हणजे मागचं, फ्रंट म्हणजे पुढचं. तर रियर एंड म्हणजे हा प्रयोग फार सिंपल आहे. तुमच्या लक्षात पण आला असं काही जणांच्या, ती जी आपली जत्रामध्ये वगैरे आपल्याला बोट मिळते आणि त्यामध्ये आपण दिवा वगैरे लावला की त्यामधून बॅक साईडला जोरात हवा फेकली जाते. हवा फेकल्यानंतर तो जो बाहेर पडणारा धूर आहे किंवा हवा आहे तो ॲटमॉस्फेरिक एअरवर फोर्स लावतो. ॲटमॉस्फेरिक फोर्स त्याच्यावर रिॲक्शन फोर्स लावतो आणि म्हणून बोट पुढं पळू लागते. अशा प्रकारची ती ऍक्टिव्हिटी आहे. तर पहा, टेक अ प्लास्टिक बोट अँड मेक होल ॲट इट्स रियर एंड. Inflate a balloon and fix it on the hole in the boat. इथे त्याने फुगा लावलेला आहे म्हणून आता जोरात हवा बाहेर पडत. Release the boat in water. What happened to the boat as the air in the balloon escaped slowly and why? तो म्हणतो जर यामधून ती हवा बाहेर पडू लागली तर काय चित्र होईल. आपलं म्हणणं आहे बोट विल मूव फॉरवर्ड अँड फॉरवर्ड. तिथं आन्सर लिहू शकता तुम्ही. बोट विल मूव फॉरवर्ड अँड फॉरवर्ड. बोट पुढं सरकायला लागेल. पहा, we have learned about the force and its effect on an object through Newton first and second law of motion. However, in nature force cannot act alone. फोर्स एकटा नसतो. जसं चांगल्या स्वभावाच्या बरोबरीने वाईट स्वभाव असतो,
चांगल्या स्वभावाच्या लोकांना आपण ऍक्शन फोर्स म्हणू, वाईट स्वभावाच्या लोकांना आपण रिॲक्शन फोर्स म्हणू. वाईट स्वभावाचे लोक म्हणजे कोण? चोरी करणारे लोक, क्राईम म्हणजे गुन्हे करणारे लोक, नियम तोडणारे लोक, यांना आपण वाईट स्वभावाचे लोक म्हणू. ऍक्शन, आपण जे लोक चांगले आहेत त्यांनी समाजावर लावलेल्या फोर्सला ऍक्शन फोर्स म्हणू. चोरांनी विरुद्ध दिशेने लावलेल्या फोर्सला आपण रिॲक्शन फोर्स म्हणू. पॉलिटिक्सच्या भाषेत बोलायचं ठरलं, गव्हर्नमेंटने लावलेल्या फोर्सला आपण ऍक्शन फोर्स म्हणू, विरोधी पक्षाने लावलेल्या फोर्सला आपण रिॲक्शन फोर्स म्हणू. सिमिलरली इन नेचर आल्सो फोर्स डज नॉट प्रेझेंट अलोन बट forces are present in pair. One is called as action force, another is called as a reaction force. तर अशा प्रकारचा हा मुद्दा. काय पॉइंट आहे पहा, फोर्स इज अ रेसिप्रोकल ऍक्शन बिटवीन टू ऑब्जेक्ट. रेसिप्रोकल म्हणजे परस्पर. इट इज अ रेसिप्रोकल ऍक्शन बिटवीन टू ऑब्जेक्ट. फोर्सेस आर ऑलवेज अप्लाइड इन पेयर. सेंटेन्सला अंडरलाइन करू शकताय. When one object applies force on another object, the latter object also simultaneously applies force on the former object. Former म्हणजे पहिलं, latter म्हणजे नंतरचं. ज्याने फोर्स लावलाय ते फॉर्मर, ज्याच्यावर फोर्स लावलाय ते लॅटर. फॉर्मर अप्लाय फोर्स ऑन लॅटर अँड लॅटर आल्सो अप्लाय फोर्स ऑन फॉर्मर. अशा देन दिस the forces between two objects are always equal and opposite. This idea is expressed in Newton's third law of motion. The force applied by the first object is called action force. Underline करू शकताय. The force applied by first object is called action force, while force applied by second object is called a reaction force. याला आपण definition of action force and definition of reaction force या नावाने ओळखू. जर मी क्वेश्चन दिला, define action force and define reaction force. Force applied by first object is called action force. First applied by second object is called as a reaction force. Yeah. Every action force has an equal and opposite reaction force which acts simultaneously. ही त्याची definition. Every action force is having a reaction force which applied simultaneously and in opposite direction. गव्हर्नमेंटने जर एखादं काम करायचं ठरलं तर अपोजिशनची पार्टी तेवढ्याच वेगाने विरोध करते. म्हणजे गव्हर्नमेंटने लावलेला ऍक्शन फोर्स आणि अपोजिशन पार्टीने लावलेला रिॲक्शन फोर्स. These two forces are equal and in opposite direction and simultaneous. शासन निर्णय बनवला की दुसऱ्या क्षणाला त्याच क्षणाला रिॲक्शन निर्माण होते. तर अशा अर्थाने they are simultaneous, they are of equal quantity and they are in opposite direction. म्हणजे आपण जर याच्यामध्ये मांडायचं ठरलं, these are the three characteristics of action and reaction force, or these are the properties of the reaction force. Reaction force is always in opposite direction. Reaction force born simultaneously. ऍक्शनचा जन्म झाला की लगेच रिॲक्शनचा जन्म होतो. That is simultaneously born, that is in opposite direction and that is of equal magnitude. ते तेवढ्याच क्षमतेचं, तेवढ्या तीव्रतेचं असतं. तर अशा पद्धतीचा हा पॉइंट. त्यानंतर action and reaction are terms that express forces. These forces act in pair. One force cannot exist by itself. एकच नसतो, दोन्ही पण असतात. Action and reaction forces act simultaneously. Action and reaction forces act on different objects. They do not act on the same object and hence cannot cancel each other's effect. आता या ब्लॉक मधल्या इन्फॉर्मेशनच्या आधारे आपण क्वेश्चन बनवणार आहेत. What are the properties or characteristics of action and reaction force? आणि शेवटच्या प्रॉपर्टीच्या आधारे मी क्वेश्चन बनवणार आहे. Why does the action and reaction forces do not get cancelled with one another? Why do action and reaction forces do not cancel with one another? तुम्ही आन्सर लिहिणार आहे because
these forces do not cancel with one another because they act on different object. One is acting on one object, another is acting on the another object, and therefore they do not get cancelled with one another. अतिशय महत्त्वाचा आणि 2 मार्कचा क्वेश्चन. Why do action and reaction forces do not get cancelled with one another? Because action and reaction forces act on different object and therefore they do not get cancelled with one another. आजच हा क्वेश्चन तयार करून लिहून रेडी करायचा आहे. 2 मार्क साठी विचारला जाणारा क्वेश्चन. जरी ते बॅलन्स फोर्स आहे पण बॅलन्स फोर्स मध्ये नेट फोर्स 0 असतो, पण ऍक्शन रिएक्शन मध्ये जरी ते इक्वल क्वांटिटीचे असले, ते जरी बॅलन्स सारखे वाटत असले तरी ते कॅन्सल होत नाहीत, कारण ते वेगवेगळ्या ऑब्जेक्टवर ऍक्ट होत असतात. दोन्ही मधला हा डिफरन्स. बॅलन्स फोर्स नेहमी कॅन्सल होतो, नेट फोर्स बॅलन्स फोर्स मध्ये 0 असतो. इथं मात्र असं नसतं, कारण ऍक्शन रिएक्शन फोर्स हे जरी इक्वल असले तरी डिफरंट ऑब्जेक्टवर ऍक्ट होतात, म्हणून कॅन्सल होण्याचा प्रश्न येत नाही. तर अशा प्रकारचा हा अतिशय महत्त्वाचा पॉइंट. त्यानंतर तुम्हाला एक क्वेश्चन दिलाय त्यांनी, यूज युअर ब्रेन पॉवर व्हाईल हिटिंग बॉल विथ द बॅट, द स्पीड ऑफ द बॅट डिक्रीजेस. बॅटची स्पीड कमी होते, बॉलची वाढते, आणि हे होण्याचं कारण बॅट काय करते, बॉलवर फोर्स लावते. आपण काल परवा पाहिलं होतं स्ट्रायकर आणि कॉइनचं मी उदाहरण दिलं होतं. स्ट्रायकर जोरात चाललेले, कॉइनवर आदळल्यानंतर स्ट्रायकरची स्पीड कमी होते, कॉइनची स्पीड वाढते, म्हणजे दोघांची स्पीड आणि पूर्वीची स्पीड ही दोन्ही मिळून इक्वल असते. कॉइनला काहीच स्पीड नसते म्हणजे 0, स्ट्रायकरला स्पीड असते म्हणजे +10 असं म्हणू आपण. बरोबर आहे. स्ट्रायकरची स्पीड समजा 8 झाली, कॉइनची स्पीड 2 झाली, 0 + 10 बरोबर 2 + 8. आधीच्या स्पीडची बेरीज बरोबर आहे नंतरच्या स्पीडची बेरीज, म्हणजे आपण अतिशय साध्या शब्दात म्हणतोय की दोन्ही वेळेसच्या स्पीड सारख्याच असतात. आता काल आपण चर्चा केली, स्पीड वेलॉसिटी हे एकटं मोजून चालत नाही, मास गुणिले वेलॉसिटी असं मोजावं लागतं. त्याला आपण मोमेंटम म्हणतो. म्हणजेच आपण असं सांगणार, मोमेंटम बिफोर कोलाइडिंग बॉडी इच अदर इज इक्वल टू सम ऑफ द मोमेंटम आफ्टर कोलाइडिंग इच अदर. दोन्ही एकमेकींवर आदळण्यापूर्वी दोघांच्या मोमेंटमची बेरीज बरोबर आहे एकमेकावर आदळल्यानंतरच्या मोमेंटमची बेरीज. स्ट्रायकरचं मोमेंटम मास गुणिले वेलॉसिटी ऑफ स्ट्रायकर, कॉइनचं मोमेंटम मास गुणिले वेलॉसिटी ऑफ कॉइन, आणि this plus this before collision equal to the momentum of coin plus momentum of striker after collision. collisionच्या पूर्वी दोघांच्या मोमेंटमची बेरीज मी जे आता सांगितले 0 + 10 बरोबर आहे. collision नंतरची मोमेंटमची बेरीज 2 + 8, 0 + 10 10, 2 + 8 सुद्धा 10, 10 बरोबर 10. म्हणजे मोमेंटम बिफोर collision is equal to momentum after collision. That means momentum get conserved. Momentum neither created nor destroyed. Momentum remain constant and this is called as a law of conservation of momentum. Momentum conserve झालं. पूर्वी जितकं मोमेंटम होतं तितकंच अंतर राहिलं, म्हणजे काही फरक पडला नाही, म्हणजे मोमेंटम कॉन्झर्व झालं. मोमेंटम कॉन्स्टंट राहिलं. मोमेंटम डज नॉट चेंजेस बिफोर और आफ्टर द कोलिजन. ते पूर्वी किंवा नंतर बदलत नाही. मी एक बेस्ट उदाहरण देतो, लगेच तुमच्या लक्षात येईल की 2 मुलं आहेत, त्यापैकी एका मुलाच्या हातामध्ये मी 10 बिस्किट असणारा बिस्किटचा पुडा मांडला. त्या मुलाकडं 2 मुलं येतं आणि 2 मधल्या एका मुलाच्या हातामध्ये मी 10 बिस्किट असणारा पुडा मांडला. आता दोघांकडे मिळून, दुसऱ्या मुलाला मी दिलेला नाही, दोघांकडे मिळून किती बिस्किट आहेत, 10 बिस्किट आहेत. याच्याकडे 0 बिस्किट, याच्याकडे 10 बिस्किट, एकूण 10 बिस्किट. मी एकाच्याच हातात दिलं, याला दिलं नाही. त्यांनी दुसऱ्या क्षणाला म्हणजे ते एकमेकाला मिळाले, कोलिजन झालं. पहिल्या मुलाने त्याला 4 बिस्किट देऊन टाकले, स्वतःकडे 6 ठेवले. दोघांनी वाटणी केली म्हणजे कोलिजन झालं
आणि एकाला 4 एकाला 6 वाटणी नंतरही बिस्किटांची संख्या किती राहिली 10च राहिली म्हणजे बिफोर कोलिजन 10 आफ्टर कोलिजन आल्सो 10 बिस्किट म्हणजे एक प्रकारची एनर्जी मोमेंटम या भाषेमध्ये मोमेंटम बिफोर कोलिजन इज इक्वल टू मोमेंटम आफ्टर कोलिजन दोघांनी वाटणी न करण्यापूर्वी पण 10च बिस्किट म्हणजे मोमेंटमची बेरीज 10 वाटणी केल्यानंतर बिस्किटांची संख्या 10 तुम्ही म्हणता सर 0 आणि मोठा आकडा यामध्येच होते का तसं काही नाही एका मुलाच्या हातात मी एक बिस्किट पुडा मांडला 10 बिस्किटचा दुसऱ्याच्या हातात 2 मांडले 20 बिस्किट एक छोटा मुलगा होता एक मोठा होता मी छोट्याला 2 पुडे दिले मोठ्याला एकच पुडा दिला दोघांकडे मिळून 10 अधिक 20 बरोबर 30 बिस्किट नंतर त्या मुलांनी दुसऱ्या क्षणाला दोघात इक्वल करून घेतलं 15 अधिक 15 एकूण बिस्किट पुन्हा 30 आधी सुद्धा 30 म्हणजे या अर्थाने मोमेंटम डज नॉट चेंजेस मोमेंटम बिफोर कोलिजन इज इक्वल टू मोमेंटम आफ्टर कोलिजन आणि त्यालाच म्हणायचं लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम बदलत नाही मोमेंटम कन्झर्व होतं मोमेंटम रिमेन कॉन्स्टंट मोमेंटम डज नॉट चेंजेस and this is called as the law of conservation of momentum शब्दात कसा म्हणला the sum of momentum of two body before collision is equal to sum of the momentum after collision तुमच्या मनात असा प्रश्न आहे सर हे दोननाच लागू आहे का नाही किती पण जणाला लागू आहे हे किती पण जणाला लागू आहे म्हणजे समजा 3 आहे आपण 2 मुलं घेतले नंतर 3 मुलं घेतले तिघांना पण तेच आहे तिघाला आपण वेगवेगळे आकडे देऊन टाकले तिघांची बेरीज घेतली 10 अधिक 15 अधिक 20 समजा बेरीज झालेली आता 35 त्यांनी नंतर वाटप केलं वेगवेगळ्या पद्धतीने त्यावेळेस पुन्हा त्या तिघांची बेरीज 35 दॅट मीन्स लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम इज नॉट ओनली ऍप्लिकेबल टू द टू बॉडी बट इज ऍप्लिकेबल टू एनी नंबर ऑफ बॉडी किती पण असू द्या त्याला लागू पडेल रोडवरचा जर प्रयोग घेतला आपण एक गाडी एका वेगाने पळते दुसरी गाडी वेगळ्या वेगाने पळते हिचं मोमेंटम वेगळं हिचं मोमेंटम वेगळं दोघांचं कोलिजन झालं धडक झाल्यानंतर जी बॉडी जास्त वेगाने पळत होती तिचं मोमेंटम कमी होतं जी कमी वेगाने पळती तिचं मोमेंटम जी वेगात पळते तिचं मोमेंटम नंतर कमी होतं कोलिजनच्या पुढं जी वेगात पळते तिचं मोमेंटम कमी होतं जी हळू पळते तिचं मोमेंटम पुन्हा वाढतं आणि नंतरच्या मोमेंटमची बेरीज बरोबर आहे आधीच्या मोमेंटमची बेरीज म्हणून आपण अपघाताच्या दरम्यान नेहमी असं पाहतो की मोटरसायकल तिकून येते ट्रक इकून चालते ट्रकचं मोमेंटम कमी झालं मोटरसायकलचं मोमेंटम वाढलं म्हणून मोटरसायकल रोडच्या खाली उडून फेकली जाते कारण तिचं मोमेंटम कमी होतं वजन कमी होतं म्हणून तिचं मोमेंटम फार वाढतं Thanks for watching dear students. ट्रक मात्र रोडवरून फेकली जात नाही समान ताकदीच्या समान मोमेंटमच्या गाड्या असतील तर जागेवर फसून थांबतील जर मोमेंटम कमी जास्त असेल मोटरसायकल येऊन मोठ्या गाडीवर आदळली चेंडू उडाल्यासारखी लांब उडून पडते हे सुद्धा मोमेंटमचा प्रयोग म्हणजे इथं 2 बॉडी एखाद्या वेळेस बॅड लकीने 3 गाड्यांचा अपघात झाला तर तिन्ही गाड्यांची 3 वेगवेगळ्या परिस्थिती बनतात म्हणजे सम ऑफ द मोमेंटम ऑफ 3 व्हेइकल बिफोर कोलिजन इज इक्वल टू सम ऑफ द मोमेंटम ऑफ 3 व्हेइकल आफ्टर कोलिजन so law of conservation of momentum is applicable to any number of body it does not fix it does not restrict the law for two body but any number of body can be involved आणि अशा प्रकारचा हा अतिशय इंटरेस्टिंग आणि चांगला पॉइंट मुद्दाम आपण आज त्याला क्लोज करत नाही उद्या आणखी तुम्हाला या मोमेंटम विषयी पाहायला भेटावं म्हणून आपण त्याला तसंच चालू ठेवू तर आपला उद्याचा पॉइंट राहील लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम पुन्हा एकदा आपण याच पॉइंटवर आणि उद्या त्याला संपवण्याचा आपण प्रयत्न करू तर आज आपण इथं थांबू Thanks for watching dear students.